चिपळूणमधील सावर्डेमध्ये आज भीषण अपघात झाला। मुंबई गोवा महामार्गावरील सावर्डे बाजारपेठ बस स्थानक परिसरामध्ये खासगी बसचा पहाटे अपघात झालाय। चालकाचं नियंत्रण सुटल्यानं बस थेट महामार्गावरील असलेलं विद्युत पोल तोडून बाजारपेठेतील एका दुकानात घुसली। हा अपघात आज सकाळी 29 ऑगस्ट पहाटे 4:15 वाजताच्या दरम्यान झालाय। सुदैवानं पहाटेच्या वेळी महामार्गावरील वाहतूक आणि बाजारपेठेतील दुकानं बंद असल्यामुळे रहदारी कमी होती आणि यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही। मात्र खासगी बस महामार्ग सोडून महामार्गालगत असणाऱ्या दुकान गाड्यांवरती आदळल्यानं व्यावसायिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे। निसार शेख, कोकण कट्टा न्यूज, चिपळूण, रत्नागिरी।